विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठलाची पालकी आला अंगवरी सगळ्या माये मुगाचो नमस्कार आणि सगळ्या समेस्त गोंयकार आणि आमच्या हिंदू बांधवांक या गुढीपाडव्याच्या नव्या वर्साच्यो सगळ्यांक हार्दिक शुभेच्छा। आज सकाळी गुढीपाडव्याच्या निमतान फातोर्डा हिंदू ग्रामस्थ सगळ्यांनी एकठांय जाऊन श्री दामोदर देवस्थान लिंग फातोर्डा थंयच्यान आमी एक प्रभात फेरी काडिल्ली सकाळची बरी बरी अशी सुसंपन्न जाली आणि सगळे कारण कितें एकठांय येवन सगळे हिंदूंनी आपलो नवो सण जशे क्रिस्तांव भाव आपले हॅपी न्यू इयर करतात तशे बाकीचे धर्माचे लोक जशे करतात तशें आमी एकठांय येवन हे नवें वर्स साजरे करपाचे आनंदान आणि ते देवा पांया कडेन बरें नांव घेवन श्रीराम जय राम जय जय राम देवाचें नांव घेवन तुमी सुरवात चैतन्याची गुडी उबारपाची आणि सगळ्या हिंदू भावांक हे येणारें वर्स सुख समृद्धीचें जावं हे देवा कडेन श्री दामोदर चरणा कडेन मागता आणि सगळ्यांक देव बरें श्री रामनाथ दामोदर महाराज की जय। श्री रामनाथ दामोदर महाराज की जय। श्री रामनाथ दामोदर महाराज की जय। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.